सो फ्रेंड्स, आपण मागच्या व्हिडिओमध्ये सिंपल पास्ट टेन्स म्हणजे साधा भूतकाळाचे दोन टाईपचे एक्झाम्पल घेतले आपण. विधानवाचक होकार आणि विधानवाचक नकार. बरोबर. आता या व्हिडिओमध्ये आपण प्रश्नवाचक होकार आणि प्रश्नवाचक नकारचे एक्झाम्पल घेणार आहोत. आणि ज्यांनी तो व्हिडिओ बघितला नसेल तर डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेले आहेत, जाऊन बघू शकता. मित्रांनो, या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकनवरती पण क्लिक करा, कारण की ज्यावेळेस मी व्हिडिओ अपलोड करेल त्याची नोटिफिकेशन तुम्हाला मिळाली पाहिजे. आता मित्रांनो, आता आपण प्रश्नवाचक होकारचे एक्झाम्पल घेऊ. त्याआधी आपण फॉर्म्युला लिहून घेऊ. आता प्रश्नवाचक म्हणजे पहिला टू बीचं रूप येणार, यानंतर कर्ता, त्यानंतर प्रश्नचिन्ह. आता आपण पहिला फॉर्म्युला लिहून घेऊ. वॉज, वेअर प्लस कर्ता, त्यानंतर प्रश्नचिन्ह. हा झाला फॉर्म्युला. आता आपण त्याचे एक्झाम्पल घेऊ. इथे झालं एकवचन, इथं अनेकवचन. आता एकवचनामध्ये काय येणार? वॉज आय, आणि प्रश्नचिन्ह मी होतो या फिर होते का, प्रश्नचिन्ह. आणि इथं वेअर वी, आम्ही होतो का. त्यानंतर वेअर यू, तू होतास का किंवा होतीस का. आता इथं हे सारखेच येणार वेअर यू, पण इथं हे अनेक वचन आहे, त्याच्यामुळे इथं काय येणार? तुम्ही होता का, होता का. आणि आता इथं येणार वॉज ही, तो होता का. आणि इथं परत वॉज शी, ती होती का, प्रश्नचिन्ह. यानंतर वॉज इट, ते होते का. आणि यानंतर इथे येणार वेअर दे, ते होते का, ते होते का, त्या होत्या का. यानंतर ती होती का. हे झालं आता प्रश्नवाचक होकारचे एक्झाम्पल. आता आपण सरावासाठी काही एक्झाम्पल घेऊ. आता एक्झाम्पल पहिलेच घेऊ. फक्त आता इथं काय, मी डॉक्टर होतो, मी डॉक्टर होतो का, या मी डॉक्टर होते का. आता इथं करता मी, यानंतर होता होते. आता ज्यावेळेस आपण पहिलं काय येणार, आता आय असल्यास टू बीचं रूप काय येतं? वॉज आय अ डॉक्टर, मी डॉक्टर, लास्टला प्रश्नचिन्ह, मी डॉक्टर होतो का. यानंतर सेकंड एक्झाम्पल, आम्ही नाशिकमध्ये होतो का, आम्ही नाशिकमध्ये होतो का. आता आम्ही असल्या टू बी करता आम्ही आहे, मग आपण टू बीचं रूप काय घेतो? आणि क्वेश्चन आहे, त्याच्यामुळे वेअर वी इन नाशिक, लास्टला प्रश्नचिन्ह. आता थर्ड एक्झाम्पलला तू तेथे होता या फिर होती का. आता तू करता तू आहे, मग आता टू बीचं रूप काय घेतो आपण? वेअर यू देअर, लास्टला प्रश्नचिन्ह. परत हे असेल आणि क्वेश्चनामध्ये तुम्ही तेथे होता का. आता हे फोर्थ एक्झाम्पल, तो अमोल होता का,
तो अमोल होता का? हे झालं. आता वॉज ही अमोल, प्रश्नचिन्ह. लास्ट एक्झाम्पल, ते आमचे मित्र होते का? आता दे आपण ते करता येतं, मग आता देसाठी आपण टू बी रूप काय घेतो? वेअर दे आवर फ्रेंड्स. तर झाले मित्रांनो हे प्रश्नवाचक होकार. आता आपण प्रश्नवाचक नकार बघू. आता याच्यात फक्त काय, कर्त्यानंतर नॉट ॲड होणार, बरोबर. कर्त्यानंतर नॉट, आता हे प्रश्नवाचक नकार घेतो आपण. कर्त्यानंतर नॉट ॲड होणार आणि त्यानंतर प्रश्नचिन्ह. आता इथं एकवचन आणि अनेकवचन. आता एकवचनामध्ये काय येणार? पहिला वॉज आय नॉट, मी नव्हतो. इथं प्रश्नचिन्ह, मी नव्हतो या नव्हते का, नव्हते का, हे प्रश्नचिन्ह. त्यानंतर वेअर व्ही नॉट, आम्ही नव्हतो का, आम्ही नव्हतो का. त्यानंतर वेअर यू नॉट, तू नव्हतास का, या नव्हतीस का. त्यानंतर इथं वेअर यू नॉट, तुम्ही, हे अनेक वचनामध्ये आल्यामुळं तुम्ही नव्हता का, हे झालं. त्यानंतर वॉज ही नॉट, तो नव्हता का. यानंतर वॉज शी नॉट, ती नव्हती का. आणि वॉज इट नॉट, ते नव्हते का. आता इथं लास्ट राहिला अनेक वचनामध्ये, वेअर दे नॉट, ते नव्हते का. परत त्या नव्हत्या का. परत ती नव्हती का. हे झालं प्रश्नवाचक नकार. आता आपण सरावासाठी काही एक्झाम्पल बघू. आता पहिलं एक्झाम्पल घेतलं, मी डॉक्टर नव्हतो या नव्हतीस का. आणि लास्टला प्रश्नचिन्ह. आता इथं आय इथं करता आलेलं आहे, मग आयसाठी आपण काय घेतो? वॉज आय, करत्यानंतर नॉट आणि बाकीचे राहिलेले शब्द, त्यानंतर प्रश्नचिन्ह. वॉज आय नॉट अ डॉक्टर. यानंतर सेकंड, आम्ही नाशिकमध्ये नव्हतो का. इथं आम्ही व्हीसाठी आपण टू बी रूप काय घेतो? वेअर वी नॉट इन नाशिक. यानंतर थर्ड आलं, तू तेथे नव्हतास. परत नव्हतीस का. आणि अनेक वचनामध्ये काय येईल तसे एक्झाम्पल, तुम्ही तेथे नव्हतास का, तुम्ही तेथे नव्हता का. हे झालं अनेक वचनामध्ये. आता
वेअर यू नॉट देअर, तुम्ही तेथे नव्हतास का, या तू तेथे नव्हतीस का. फोर्थ एक्झाम्पल, तो अमोल नव्हता का. आता वॉज ही अमोल, वॉज ही नॉट अमोल, तो अमोल नव्हता का. आणि लास्ट एक्झाम्पल राहिलं, ते आमचे मित्र नव्हते का, ते आमचे मित्र नव्हते का. आता इथं काय येणार, वेअर दे नॉट आवर फ्रेंड्स. तर मित्रांनो, आपण आता पुढच्या व्हिडिओमध्ये सिंपल फ्युचर टेन्सचे एक्झाम्पल बघणार आहोत, म्हणजे साधा भविष्यकाळाचे.